दुहेरी हत्या करून फरार झालेल्या आरोपीला 2 वर्षांनंतर पकडण्यामध्ये उस्मानाबादच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांना यश आलेलं आहे. दुहेरी हत्या करून फरार झालेला आरोपी हा अखेर उस्मानाबादच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांना पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. त्या आरोपीच्या उस्मानाबादच्या पोलिसांनी मुष्के आवळलेले आहेत. आत्ताची घडीची उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील शिराडून पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये खून झाला होता. तब्बल 2 खून झाले होते. त्यानंतर हा आरोपी फरार झाला होता. 2 वर्षापूर्वीची घटना आहे ही. 2 वर्षापूर्वी 2 खून झाले होते आणि हा आरोपी फरार झालेला होता. त्या आरोपीला 2 वर्षानंतर पकडण्यामध्ये उस्मानाबादच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांना यश आलेलं आहे. आपण हे थेट पाहताय. सूरज दत्ता पवार असं या आरोपीचं नाव आहे. या आरोपीला पकडण्यामध्ये उस्मानाबादच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला यश आलेलं आहे. हा आरोपी जामखेड तालुका जिल्हा अहमदनगर हल्ली मुक्काम पाचेगाव तालुका पाटोदा जिल्हा बीड या ठिकाणी होता. याला 22/5/2022 रोजी उस्मानाबादच्या पोलिसांनी पकडले. उस्मानाबाद येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस हे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. 23/5/2022 रोजी शिराढोण पोलीस ठाण्यामध्ये या आरोपीला अटक केलेला आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. आपण हे थेट लाईव्ह दृश्य पाहताय. उस्मानाबाद जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी 2 वर्षापासून फरार झालेल्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. 2 वर्षापूर्वी 2 खून करून हा आरोपी फरार झालेला होता. मात्र अखेर त्याला पकडण्यामध्ये उस्मानाबादच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आलेलं आहे. या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर, पोलीस हेड कॉन्स्टेबल जावेद काझी, शौकत पठाण, योगेश चापोना, विक्रम पतंगे यांचा समावेश आहे. यांच्या पथकाने या आरोपीच्या मुष्के आवळल्या आहेत. आपण हे थेट लाईव्ह दृश्य पाहताय. तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर